अगं काय आहे, किती पसरा, आता आलं म्हणजे कोणी? बघ ना ताई, बसायला पण जागा नाहीये. अगं यमुआजींनी हळदीचं आणि रुखवताचं सामान मांडून ठेवलंय शास्त्री काकांच्या खोलीत. ताई, त्या बॅगेत तुझी सगळी पुस्तकं आणि कवितांच्या वह्या ठेवल्यात, आणि ते पेन पण ठेवलंय कौशलने दिलेलं. पण अजून कशी आली नाही ती मंडळी? कार्तिकी, उतावळ्या नवऱ्याबद्दल म्हण ऐकली होती. नवरी बद्दल ऐकलंस का गं काही? अरे तुम्ही म्हणी काय म्हणत बसला तिकडे? चला आवरा लवकर, ती मंडळी आली सुद्धा का? तू काय करू नकोस, आम्ही करतो सगळं. नुसतं बोलता आली तर पसारा घालून ठेवला तर आवरणार कोण? कोण कोण आलं? अगं सगळे आलेत, फक्त कौशलची लहान बहीण, काय नाव तिचं? मिठू. हा, ती, त्यांचा एक नोकर जयराम आणि त्याच्या काकू. हा हा, त्यानंतर येणार आहेत. पण त्यांची व्यवस्था नीट झाली ना सगळी? म्हणजे काय, अर्धा गाव आहे त्यांच्या दिमतीला. रात्री येणार आहे ना जेवायला आपल्याकडे? आपल्याकडे मम्मी लागते तयारीला. तू कुठे चालली आहेस? तू बस आता नवरी आहेस तू, जरा नवरी सारखी वाग. आणि आता इकडची काडी तिकडे करायची नाही, जरा राणी सारखा वागायची सवय कर. खूप कष्ट केलेस लहानपणापासून. दादा, आई हवी होती ना रे आत्ता. खूप आनंद झाला असता तुला. तुला माझं लग्न बघायची खूप इच्छा होती. आता सुद्धा बघत असेल वर्धन आणि आशीर्वाद देत असेल तिच्या लाडक्या मनूला. देवाने इतर काही देऊ नये, पण आयुष्यातल्या अशा चांगल्या प्रसंगी आपली माणसं आपल्या जवळ ठेवावी. प्रेमाची माणसं जवळ नसली तर स्वर्ग म्हणून तरी काय उपयोग? प्रत्येकाला काहीतरी गमवावं लागतच. जो गमावतो ना त्याला त्याला देव देतो, दुसऱ्या रूपानं काहीतरी देतो. इतकं केलंस माझी लहान बहीण असून माझ्या मोठ्या बहिणीसाठी केलंस तू, माझं तिला सुद्धा दिलं ना देवाने. तुला हवं होत ते कौशलच्या रूपानं. आणि बाई हे बघा, आता तिकडे गेलात, राणी झालात, तरी आम्हाला विसरू नका गरीबाला. दादा, मला तुला सांगायचं होतं, आईचे ते दागिने आहेत ना, बाबाने दिले मला आज सकाळी, पण ते मी इथेच ठेवून जाणार आहे तुझ्यासाठी आणि कार्तिकीसाठी. बाबांना सांगू नको पण. वेडी आहेस का तू? काय करतेस? अगं तुझं स्त्रीधन आहे ते तुझ्या बरोबरच जायला हवं. आमची काळजी करू नकोस ग, माझी आणि कार्तिकीची अजिबात काळजी करू नकोस तू. तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? बघ, तुझा दादाही थोड्या दिवसातच कुठच्या कुठे जातो ते बघस तू. कार्तिकीचं लग्न असं धुमधडाक्यात करतो ना, बघतच राहशील. ताई, अगं यमुआजी बोलवत आहे तुला. आलेस मी? काय रे दादा? कार्तिकी बाई, याच मांडवात उरकून घ्यायचं का? हो, आता रमाला हळदच लावायला घेतेय मी. माझी थट्टा करतेस काय?